नमस्कार, मी पूनम पाटील। सासू सुनेच्या किचन मध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे। आम्ही आज बनवणार आहोत सुकी गिलक्याची भाजी। चला तर बघूया। पाव किलो गिलके हे त्यांना स्वच्छ धुवून घेतले, असं चिरून घेतले। हे बघा, सुक्या मसाल्यांमध्ये घेतले लवंगी, हिरव्या मिरच्या वापरल्या आहेत मी इथं 4, त्याला कापून घ्यायचे आहे। जिरं 1 चमचा, 1 चमचा मोहरी, लसूण घेतलेत 5-6 पाकळ्या, त्याला बारीक चिरून घेतले। हळद घेतली अर्धा छोटा चमचा, मीठ चवीनुसार, हिंग आणि कोथिंबीर। फोडणीसाठी तेल। मी एक कढई ठेवली आहे गॅसवर। कढई तापलेली आहे। गॅसचा फ्लेम हा मीडियमच ठेवायचा आहे। 2 चमचे इतकं मी तेल टाकून घेते। तेल तापलेलं आहे, त्यात आपण मोहरी टाकू। मोहरी छान तडतडू द्यायची आहे। मोहरी तडतडली आहे। लसूण आपण कापून घेतलाय ते लसूण टाकून देऊ। जिरं टाकून देऊ, हिंग, हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या। हे पाहिजे कलर थोडासा बदलला आहे। आता आपण याच्यात हळद टाकून घेऊ। गिलके कापून घेतले ते गिलके टाकून घेऊ आणि गिलक्यांना एकदा मिक्स करून घेऊ। खायला खूप चविष्ट लागते ही भाजी। टिफिनसाठी पण छान आहे। चवीपुरता मीठ टाकून घेते। थोडीशी कोथिंबीर टाकून एकदा मिक्स करून घेते आणि झाकण ठेवून 5 मिनिटं आपण याला होऊ देऊ। गॅसचा फ्लेम हा मीडियमच ठेवायचा आहे। हे बघा, 2-3 मिनिटांनंतर मी झाकण उघडून एकदा पुन्हा मिक्स करून घेते। त्याच्यात पाणी टाकायची गरज नसते, याला पाणी सुटते। हे बघा, एकदा मिक्स करून पुन्हा आपण झाकण ठेवून याला शिजू देऊ। हे बघा, झाकण बाजूला करते। छान तेल सुटलंय बाजूने, सगळं भाजी शिजलेली आहे। गॅस बंद करायचा आणि भाजी एका बाउल मध्ये मी काढून घेते। थोडीशी कोथिंबीर टाकू वरतून। आपली भाजी तयार आहे। कमेंट करून जरूर कळवा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा। थँक यू।